आज दुपारच्या जेवणाला मी केली भोपळ्याची भाजी आणि त्याच्याबरोबर मी मटकीची आमटी सुद्धा केलेली आहे। मटकीची आमटी एकदम मी अशी झटपट करणार आहे, म्हणजे डायरेक्ट कुकरलाच करणार आहे आणि लवकर होते। आणि त्याच्याबरोबर मी अजून एक भाजी बनवली आहे, सुरणांच्या पानांची पालेभाजी बनवली। तर आजचा हा जेवणाचा मेनू मी केलेला आहे। तर आधी मी भोपळा कट करून घेते, म्हणजे भोपळ्याचं साल वगैरे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला छोटे छोटेसे बटाट्यासारखे त्याचे तुकडे करून घ्यायचे। भोपळ्याची लागते ती भाजी। साल वगैरे काढून घेतले, आता मी याला कट सुद्धा करून घेते आणि मस्त असे बटाट्यासारखे तुकडे करायचे, जास्त छोटे करायचे नाही। आता भोपळा हा मी कट करून घेतलेला आहे, सगळा मी भोपळा कट करून घेतलाय। मटकी पण बघायची चांगली रात्रभर मी आधी एक दिवस अगोदर भिजत ठेवले होते आणि मोडबीड आणले आहेत चांगले। आणि ही आहे सुरणांच्या पानांची भाजी आणि खूप छान लागते, फक्त जरा या भाजीला खाज असते, तर या भाजीमध्ये थोडंसं आंबट टाकावं लागतं, म्हणजे थोडंफार सोलं वगैरे आपल्याला घालावीच लागतात। आणि आता ही भाजी मी चांगली स्वच्छ आधी धुवून घेतली होती, ती अशी आपल्याला बारीक कट करून घ्यायची। सगळ्या त्या भाज्या वगैरे सगळं मी रेडी करून घेतलेलं आहे। आता आपल्याला फोडणीला द्यायचं आहे, तर गॅसवर कढई ठेवली आहे। आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे, मोहरी जिरं घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि आपण याच्यामध्ये लसूण घालणार आहे। तर लसूण मी बारीक चिरून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे। सगळं व्यवस्थित झालं, व्यवस्थित भाजून लसूण वगैरे की आपण याच्यात एक कांदा घालायचा बारीक चिरून, थोडीशी हिरवी मिरची घालायची। ती हिरवी मिरची आपल्या तिखटीप्रमाणे, आपण तिखट किती खातो त्या पद्धतीत आपण घालायचं। आता कांदा वगैरे व्यवस्थित परतून झाला की आपण याच्यामध्ये पाव चमचाभर हळद घालायचे, कारण भोपळ्याला कलर चांगला असा पिवळा रंग असतो, त्याच्यामुळे हळद थोडीशीच घालायची। आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। आता भोपळा घातलाय मी, तर भोपळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि भोपळा पण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, मीठ घालून झालं तर आपलं सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। झाकण लावायचं आहे, पाणी वगैरे घालायचं नाही ह्याच्यामध्ये, झाकण लावायचं आहे। झाकणावर आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण भोपळ्याला पाणी थोडंफार सुटतंच, त्याच्यामुळे भोपळ्यामध्ये पाणी घालायचं नाही, म्हणून झाकणावर पाणी घालायचं आहे। तोपर्यंत भाजी शिजेपर्यंत आपण मटकी पण फोडणीला देऊन घेऊया। तर कुकरला मी करणार आहे ही आमटी, घाई गडबडीत ना मस्त अशी लवकर होते, ही फटकन होते आणि खूप छान पण लागते। तर आता गॅसवर कुकर ठेवलं, त्याच्यामध्ये तेल घातलंय, मोहरी जिरं घातलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा सुद्धा घालायचा, तो कांदा व्यवस्थित परतून झाला की आपण ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे। तर आलं लसूण कोथिंबीर याची पेस्ट मी तयारच करून ठेवते। आता याच्यामध्ये 2 टोमॅटो असे बारीक चिरून घेतलेत एकदम, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। परतून झाला की ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायचं आहे आणि मी मालवणी मसाला घालणार आहे। तर मालवणी मसाला मी 2-2.5 चमचे घातलेला आहे। तिखट आपल्याप्रमाणे, आपण तिखट किती खातो त्या हिशोबाने आपल्याला मसाला घालायचा आहे। सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। आता मिक्स झालेलं आहे, आपण याच्यात मटकी घालून घ्यायची। तर मटकी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, चांगले मोड वगैरे आल्यामुळे मटकीची आमटी खूप छान लागते। आता मिक्स करून घ्यायचं आहे। आता या मटकीमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे। तर ही तुम्हाला आमटी किती पातळ पाहिजे ना त्या हिशोबात तुम्ही पाणी घालायचं आहे। तर मी 2 असे तांब्याभर पाणी घातलेलं आहे। आता आपण याच्यात मीठ घालायचं चवीनुसार आणि आपण झाकण लावून ह्याला 2-3 शिट्या द्यायच्या। 3 शिट्या दिलेल्या आहेत मटकीच्या आमटीला। तर आता आपण भोपळ्याची भाजी पण बघूया। तर भोपळ्याची भाजी पण चांगली शिजलेली आहे, एकदा मिक्स करून घ्यायची आपल्याला भाजी। आणि आपण याच्यामध्ये आमच्या कोकणातला स्पेशल म्हणजे ओलं खोबरं, ओलं खोबरं घातलं नाही तर कुठलीच भाजी रेडी होत नाही आमची कोकणातली। तर आता मी ओलं खोबरं घातलेलं आहे, एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। गॅस बंद करायचा आहे, पाणी वगैरे असेल तर चांगलं पाणी सगळं व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे। तयार आहे भोपळ्याची भाजी, लवकर होती भाजी, नक्की ट्राय करा। आता तिसरी रेसिपी करते मी, जोपर्यंत कुकर वगैरे चांगला थंड होईपर्यंत। तर आता मी करणार आहे सुरणांच्या पानांची भाजी, साधी सोपी भाजी आहे। तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातले, लसूण बारीक चिरून घेतले, तुम्ही नाहीतर ठेचून घेतले तरी चालतील। आता याच्यामध्ये पालेभाजीमध्ये कांदा जास्त घालायचा, तर कांदा मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले, तो व्यवस्थित म्हणजे फक्त ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे, करपवायचा वगैरे नाही। आता मिरची घालून घ्यायची आहे, मिरची पण व्यवस्थित परतून झालं की आपण याच्यामध्ये चण्याची डाळ घातलेली आहे। तर चण्याची डाळ मी 2-3 तास अगोदर भिजत ठेवली होती, म्हणजे सकाळी ठेवली होती, ती 2-3 तास चांगली भिजली आहे। ती पण मिक्स करून घ्यायची आपण त्या कांद्यामध्ये आणि व्यवस्थित परतून झाली की आपण याच्यात घालायची आहे सुरणांची पालेभाजी घालायची। तर ही पालेभाजी ना आधीच धुवून घ्यायची, चिरून झाल्यानंतर कधी धुवायची नाही। तर आता ही मिक्स करून घ्यायची आहे बघा। आता ही पालेभाजी मी मिक्स करून घेतलेली आहे, तर आपल्याला याच्यामध्ये
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं पाव चमचाभर आपल्याला साखरसुद्धा घालायची आहे। कुठलीही पालेभाजी करा थोडीशी साखर घालायची, त्याच्यामुळे पालेभाजीला अजून चव छान येते। आता सगळं मी घातलं झालेलं आहे। आता सगळं एकदा मिक्स करायचं, झाकण लावून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची, पाणी वगैरे घालायचं नाही आहे। तर आता झाकण लावून शिजवून घेते भाजी। तर आता मी मटकीची आमटीसुद्धा बघते। हे बघा तयार आहे। मस्त असा चांगला असा रंग पण आलेला आहे आणि चांगली ही मटकी पण शिजलेली आहे। आता याच्यामध्ये ना खोबऱ्याचं वाटण घालायचं आणि ही आमटी आहे ना आपल्याला 5-7 मिनटं आपल्याला जरा अजून उकळी आणायची। तर हे खोबरं मी भाजून घेतलं, 1 वाटीभर खोबरं घेतलं, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे भाजून घेतलं आणि हे वाटण करून घेतलं। याचं बारीक वाटण करायचं आणि ह्याच्यात घालायचं आहे आणि वाटण वगैरे घालायचं आणि आपल्याला वाटलं पाणी कमी आहे तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता याच्यामध्ये आणि वरून अर्धा चमचाभर छोटा गरम मसाला घातला आहे, त्याच्याने चव खूप छान लागते आमटीला। तर मीठ वगैरे बघायचं जर कमी असेल तर घालायचं आहे। तयार आहे मस्त अशी मटकीची आमटी, झटपट होते तयार आणि सारखी सारखी अशी बघायची तुम्हाला गरज नाही आहे। एकदाच कुकरला 2-3 शिट्ट्या दिल्या की मटकी चांगली शिजली जाते आणि मस्त असं वरून वाटण टाकायचं। तयार आहे मटकीची आमटी, वरून कोथिंबीर घालायची, झटपट अशी मटकीची आमटी तयार होते। आता सुरणाची पालेभाजी पण बघूया। तर पाणी सगळं चांगलं आटलेलं आहे। आता या पानांना खाज असते थोडीफार सुरणाच्या, तर आपण याच्यात घालायची सोलं। तर मी कोकम घालणार आहे, 2-3 कोकम घालायची, जास्त घालायची नाही। आता 2-3 कोकम घालते आणि ही भाजी फक्त 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे। 2 किंवा जास्तीत 1 मिनटं वाफ काढली तरी चालेल, कारण ह्याचं पाणी पण आटलेलं आहे आणि ही भाजीसुद्धा शिजलेली आहे। तर आता झाकण लावून परत आपण 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे। तर आता भाजी चांगली शिजली गेलेली आहे, एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं। तर कुठल्याही पालेभाजीमध्ये ओलं खोबरं घालायचं, त्याच्यामुळे भाजीला अजून छान टेस्ट येते। तर आता मी ओलं खोबरं घालते, भाजी एकदा ढवळून घेते, मिक्स करून घेते आणि तयार आहे सुरणाच्या पानाची भाजी। एक नंबर आहे। तर मी आजचा जेवणाचा असा हा बेत केलेला आहे, साधा सिंपल आहे आणि भात बनवला। तर भात मी काय दाखवलं नाही, भात सगळ्यांनाच येतो। तर भात मी मस्त असा टोपात भात केलेला आहे। टोपातला भात खूप छान, म्हणजे असं पाणी वगैरे गाळून केलं ना खूप छान लागतो। भात घेतला आहे, त्याच्याबरोबर भोपळ्याची भाजी, सुरणाच्या पानांची भाजी आणि ही आहे मटकीची आमटी। त्याच्याबरोबर घरगुती मी असं लोणचं केलं होतं, ते सुद्धा घेतलेलं आहे आणि तोंडाला असा गावठी कांदा। असं हा आजचा जेवणाचा बेत आहे। चपाती वगैरे मी केलेली नाही आहे, पण असं साधा सिंपल असं जेवणाचा बेत खूप छान आहे, खायला अप्रतिम आहे। तर नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडतील। तर ह्या सगळ्या रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा। व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद। भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये। धन्यवाद।